नमस्कार. थंडीचा मोसम सुरू झालेला आहे. तुम्हाला सर्दी, खोकला किंवा अस्थमा अशा काहीही फुफ्फुसांशी रिलेटेड जे आजार आहेत, त्याबद्दल तुम्हाला जर त्रास असेल, तर तुम्ही माझा व्हिडिओ नक्की ऐका, पूर्ण ऐका. घरामध्ये सुद्धा एअर पोल्युशन होतं, याची तुम्हाला माहिती आहे का? आपल्या घरात आपण वापरणाऱ्या अनेक गोष्टी म्हणजे अगरबत्ती, त्याचबरोबर हे मच्छरची जी कॉईल आहे, मच्छरांना आपण मारण्यासाठी, मच्छरांना पळवण्यासाठी जे आपण कॉईल लावतो, जे लिक्विड लावतो, त्यामधनं निघणारे हे अत्यंत घातक जे गॅसेस आहेत, ते त्याचबरोबर जर आपण गावच्या ठिकाणी राहत असाल, तर मातीच्या चुली ज्या आहेत, त्यातून निघणारा जो धूर आहे, अत्यंत घातक आहे. त्याचबरोबर हा चार्ट आता मी इकडे हे केलेला आहे. त्या चार्टमध्ये देखील आपल्याला भरपूर माहिती आहे. त्या चार्टमध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, ह्या तर एकदम कॉमन नाही आहेत, पण ज्या कॉमन आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या. याच्यामुळे थंडीच्या ह्याच्यामध्ये आपल्या घरी एअर पोल्युशन होऊ शकतं. आणि या एअर पोल्युशनमध्ये झायलीन, बेन्झीन, अमोनिया, ट्रायक्लोरोइथिलीन असे अनेक घातक गॅसेस जे आपल्या फुफ्फुसांसाठी अत्यंत घातक आहेत, असे गॅसेस त्या सगळ्या गोष्टींमधनं बाहेर येतात आणि आपल्या घरी फिरत राहतात. तर ह्या गॅसेसमुळे जो आपल्याला त्रास होतो, तो आपण कसा कमी करायचा हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. अत्यंत नॅचरल आणि अत्यंत स्वस्त असं हे सोल्युशन आहे आणि ते तुम्हाला सुद्धा खूप आवडेल, कारण की ते दिसायला देखील खूप छान असतं. असं औषध तुम्हाला मी सांगणार आहे आणि ते म्हणजे आपल्या घरात आपण लावतो ते इंडोर प्लांट्स. इंडोर प्लांट्स जे आहेत ना, त्याच्यामध्ये स्पायडर प्लांट, स्नेक प्लांट, अरेका प्लांट, अरेका पाम म्हणतो आपण त्याला, अरेका पाम. नारळाच्या झाडासारखं ते असतं. ते तुम्हाला मी या फोटोमध्ये दिसत आहे. अरेका पाम आहे, बांबू पाम आहे आणि आयुर्वेदामध्ये उल्लेख झालेला 100 हजाराहून जास्त औषधी त्याचे गुण आहेत. असं आपलं कोरफडीचं झाड जे ॲलोवेराचं झाड जे आहे, ते सुद्धा एअर प्युरिफाय करण्यामध्ये सक्षम आहे. आणि ही जी मी झाडं तुम्हाला सांगितली आहेत, ती त्यातलं कुठलंही झाड तुम्ही घरी आणू शकता. एक ॲलोवेरा जे आहे ते सोडलं ना, तर बाकीच्या ज्या 4 झाडं आहेत त्यांना उन्हाचा देखील जास्त रिक्वायरमेंट नसते. अत्यंत कमी उन्हामध्ये ते खूप छान वाढतात आणि तुमच्या घराची एअर प्युरिफाय करून तुम्हाला श्वसन विकारापासून ते दूर करू शकतात. तर जर तुमच्या घरी जर तुम्ही जर तुम्हाला घराची एअर नॅचरली प्युरिफाय करायची असेल, तर ही झाडं तुम्ही घरी घेऊन या आणि ही झाडं योग्य ठिकाणी तुमच्या घरी लावा आणि पहा तुमच्या श्वसन विकारांमध्ये नक्की, नक्की, नक्की फरक पडेल. धन्यवाद.